नमस्कार मंडळी, रसोई टेक किचनमध्ये मी तुमचे हार्दिक स्वागत करत आहे। आज आम्ही बनवला आहे प्लम केक। हा असा स्पॉन्जी प्लम केक आम्ही बनवला आहे। त्यासाठी जे ब्लॅक जॅक लागतं तेही मी होममेड व्हर्जन बनवलेलं आहे, ते या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट्स आणा। ते ड्रायफ्रूट्स तुम्ही एका बाउलमध्ये सोक करायला ठेवा। तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा मी या पद्धतीने जसं करते त्या पद्धतीने करा। ऑरेंज ज्यूसमध्ये सोक करायचं आहे किंवा ऑरेंज ज्यूसमध्ये त्याला असं कुक करायचं आहे 5 मिनिटापर्यंत। त्यानंतर दुसरी कढई घ्यायची, त्यामध्ये ब्लॅक जॅक बनवायचं आहे। त्यासाठी तुम्हाला पहिले साखर घ्यायची, ती थोडीशी अशी वितळून घ्यायची, त्याचं पूर्ण कॅरेमल होऊ द्यायचं। त्यानंतरच गूळ टाकायचं। ब्लॅक जॅक अजून रेडी झालेलं नाही, त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं हे मिश्रण। त्यानंतर पाणी टाकायचं, पाणी टाकून कुक करून घ्यायचं असं घट्ट। त्यानंतरच ब्लॅक जॅक रेडी होतो। नंतर एका बाउलमध्ये तुम्ही घ्या, ड्राय इन्ग्रेडियंट तयार करून घ्या। त्यासाठी 2 कप मैदा, लवंग, काळी मिरी आणि दालचिनीची पूड 1 चम्मच टाकली, वेलची पावडर 1 चम्मच, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर 1 चम्मच, सगळं मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर थोडं जायफळ किसून घ्या। सेकंड कढई घ्या, त्यामध्ये तुम्ही टाका थोडंसं बटर, त्यानंतर थोडीशी साखर टाका 2 चम्मच। त्यानंतर जे ब्लॅक जॅक बनवलेलं आहे ते अशा पद्धतीने होतं, ते तुम्ही त्यामध्ये पूर्णपणे टाकायचं। याच्यामध्ये 50 ग्रॅम इतकं तुम्ही टाकायचं ब्लॅक जॅक, तितकंच हवं असतं। हा आपण 1 किलोचा प्लम केक बनवतो। ते तुम्ही एका कढईवर ठेवा, ते मी पूर्णपणे वितळून घ्या। वितळल्यानंतर जे तुम्ही सोक केलेले ड्रायफ्रूट्स आहे ते टाका। 1 कप दही टाका आणि पिठी साखर टाका 1 कप आणि व्हॅनिला एसेन्स टाका। हे असं मिक्स करून घ्या पूर्णपणे। नोट एक लक्षात असू द्या, जे काही तुम्ही वेट इन्ग्रेडियंट बनवताय ते गॅसची फ्लेम बंद करूनच बनवायची आहे। त्यानंतर कंटेनर घ्या, कंटेनरमध्ये जे आपण बॅटर बनवले ते व्यवस्थित टॅप करून घ्या आणि आपल्या कढईमध्ये प्रीहीट कढई करून ठेवायची। त्यामध्ये हे कुक करायला 1 तासापर्यंत ठेवायचं। त्यानंतर आपला प्लम केक मस्त स्पॉन्जी केक तयार आहे। अशा नवीन लेटेस्ट रेसिपीसाठी रसोई टेक किचनला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। थँक्यू।